एचआयव्ही ग्रस्त रुग्णांसाठी घाटी रुग्णालयात कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. एचआयव्ही नियंत्रण आणि उपाय यावर यावेळी चर्चा करण्यात आली. एचआयव्ही ग्रस्त रुग्णांकडे पाहण्याची दृष्टी बदलण्याची गरज असल्याचं प्रतिपादन शासकीय वैद्यकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर चंद्रकांत म्हस्के यांनी केलं. जागतिक एड्स दिनानिमित्त एचआयव्ही रुग्णांसाठी घाटीतर्फे आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. एचआयव्ही ग्रस्त रुग्णही सर्वसामान्य आयुष्य कसे जगू शकतात याविषयी कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आलं. एड्सवर औषधोपचार उपलब्ध झाले आहेत. लसही तयार करण्यात आली असून लवकरच ते सर्वत्र उपलब्ध होईल असे डॉक्टर म्हस्के यांनी सांगितलं. एआरटीई विभागाच्या प्रमुख डॉक्टर मंगला बोरकर यांनी एड्स निर्मूलनावरील त्यांचे अनुभव सांगितलेत. डॉक्टर साळवे यांनी एड्स रुग्णांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा मांडणारं एक पुस्तक लिहिलं आहे. त्याचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमात शिल्पा साळवे, ज्योती धाकडे, रुही आदी डॉक्टरांची उपस्थिती होती.